नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हाऊ टू जम्प वन सीट टू अनदर इन एक्सेल फाईल. एक्सेल फाईलमध्ये जर आपल्याकडे खूप साऱ्या सीट्स असतील आणि आपल्याला एका सीटहून दुसऱ्या सीटवर जम्प करायचं असेल तर ते नेमकं कसं करायचं तर याची माहिती आपण या ठिकाणी बघूया. आपले एक सबस्क्रायबर आहे की त्यांनी एक कॉमेंट्स मध्ये टाकलं होतं की एका सीटहून दुसऱ्या सीटवर जाण्यासाठी जर काही शॉर्टकट असेल तर कृपया सुचवा. तर अशा पद्धतीचे कॉमेंट्स टाकली होती, त्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओज आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल की VBA कोड आहे, तो VBA कोड डाउनलोड करा, त्यानंतर तो इन्सर्ट करा, ॲड-इन्स मध्ये जा, त्यानंतर तिथे ऍड करा, त्यानंतर मॅक्रोज इनेबल करा अशा प्रकारे, आणि त्यानंतर ते आपल्याला एका सीटहून दुसऱ्या सीटवर जम्प करता येईल. तर मित्रांनो, यासारख्या किचकट प्रोसेस किंवा किचकट व्हिडिओ यूट्यूबवर आपल्याला पाहायला मिळतात, परंतु या ठिकाणी आपण अशी एक ट्रिक्स किंवा साधी पद्धती बघणार आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला VBA कोड पेस्ट करण्याची गरज नाही किंवा मॅक्रोज इनेबल करण्याची सुद्धा गरज नाही. अतिशय सोपी अशी पद्धती आहे. तर बघूया आपण त्याचा वापर कसा करायचा त्या शॉर्टकटचा. तर आता या ठिकाणी बघा, आपल्याकडे सीट नंबर 1, सीट नंबर 2, 3, 4, 5 या ठिकाणी ही 6 अथर्व नावाची सीट आहे आणि ही टेक्नो नावाची सीट आहे. तर अशा आपल्याकडे 7 सीट आहे. तर आपण या ठिकाणी किती असू द्या, 100 असू द्या, 200 असू द्या, अशा किती सीट असेल तरी आपल्याला सहजपणे एका सीटहून दुसऱ्या सीटवर कसं जायचं तर ते आपण या ठिकाणी बघूया. तर मित्रांनो, साधी ट्रिक्स आहे मित्रांनो. त्यासाठी एक सोपी पद्धती आहे की या ठिकाणी हे जे ॲरोचे बटन दिसत आहे, तर या ॲरोच्या बटनवर आपलं माऊसचा कर्सर नेऊन याला माऊसच्या साहाय्याने राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर आपल्या एक्सेल फाईलमध्ये नेमक्या किती सीट आहे तर त्याचा डेटा या ठिकाणी सिरियल वाईज दिसून येईल आपल्याला. आणि आपल्याला सहजपणे जर आता ही जी सीट आहे टेक्नो, तर ही 7 नंबरची सीट आहे. याच्याहून आपल्याला फर्स्ट नंबरच्या सीटवर जायचे असेल तर फक्त या ठिकाणी हा जो डेटा आपल्याला दिसतो याला क्लिक केलं, बघा या ठिकाणी फर्स्ट नंबरच्या सीटवर आपल्याला जम्प करता येईल. त्यानंतर परत आपल्याला 5 नंबरच्या सीटवर जम्प करायचं असेल तर या हे जे ॲरो दिसतात त्या ठिकाणी कर्सर नेऊन आपल्या माऊसला राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ज्या सीटवर जायचं, आता आपल्याला 5 नंबरच्या सीटवर जायचंय तर त्याला क्लिक करा. बघा या ठिकाणी 5 नंबरची सीट जी आहे ते दिसून येईल आपल्याला. 5 नंबरची सीट ओपन झालेली आहे. परत आपल्याला 2 नंबरच्या सीटवर जायचं आहे तर परत या ठिकाणी हे जे ॲरोचे ऑप्शन आहे याला माऊसच्या साहाय्याने राईट क्लिक करा आणि या ठिकाणी हा डेटा दिसून येईल, याला 2 ला सिलेक्ट करा, म्हणजे 2 नंबरच्या सीटवर आपल्याला जाता येईल. तर बघा मित्रांनो, किती सोपं आहे की यामध्ये या ठिकाणी आपण दुसरं कोणताही कोड इन्सर्ट केलेला नाही किंवा इतर कोणतेही जास्तीचे शॉर्टकट पण वापरलेले नाही. या ठिकाणी एक शॉर्टकट आहे की हे जे ॲरोचे ऑप्शन आहे तर याला आपल्या माऊसच्या साहाय्याने राईट क्लिक करायचे, म्हणजे आपल्या एक्सेल फाईलमध्ये नेमक्या किती सीट्स आहेत तर त्याचा डेटा आपल्याला सिरियल वाईज दिसून येईल आणि त्यानुसार आपल्याला सहजपणे कोणत्याही सीटवर जाण्यासाठी फक्त हा जो डेटा आहे त्याला क्लिक करायचा आहे, म्हणजे आपण सहजपणे त्या सीटवर जम्प करू शकणार आहात. तर मित्रांनो, एक्सेलने या सगळ्या शॉर्टकट किंवा सोप्या पद्धती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्यामुळे अवघड आणि किचकट पद्धतीपेक्षा ही जी मेथड आहे ती वापरून आपल्याला सहजपणे एका सीटहून कोणत्याही दुसऱ्या सीटवर सहजपणे जम्प करता येईल आणि आपल्याला बॅक येता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.